विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या लेक्चरमध्ये एक इम्पॉर्टंट अपडेट मी तुम्हाला देणारच आहे, पण त्या अगोदर मला तुमचे आभार मानायचे आहेत। आरजी लेक्चर्स हे चॅनल आहे, गेले 2 दिवस मी तुम्हाला सांगतोय चॅनलबद्दल आणि एक अतिशय छान व्हिडिओ सरांनी तयार केलाय। सगळे फिजिक्समधले फॉर्म्युले त्यांनी एक्सप्लेन केलेत आणि तो जो एक्सपेरिमेंट मला एक करायचा होता, मी क्लासमध्ये थोडेसे ऑफलाईन स्टुडंट येतात त्यांच्यावर करून बघितला। त्यांना मी म्हटलं एक टॉपिक दिला, मी त्यांना म्हटलं त्या टॉपिक मधले अगोदर फॉर्म्युले बघा सगळे आणि मग आपण एमसीक्यू डिस्कशन कडे वळूया। मी तुम्हाला सांगू का, प्रचंड फायदा झाला। डिटेल मध्ये सगळे फॉर्म्युल्याचं एक्सप्लेनेशन दिलं सरांनी। काय नुसतेच फॉर्म्युले वाचून दाखवलेले नाही आहेत, ते थोडे एक्सप्लेन पण केलेत। मग 15-20 मिनिटात एक एक टॉपिकचे सगळे फॉर्म्युले जर होत असतील तर करायला काय हरकत नाही। बर 5 तासाचा व्हिडिओ आहे, एका दिवसात तसं पॉसिबल नाही आहे, लक्षात घ्या। पण 1, 2 ते 3 दिवसात तो संपवायचा आहे। स्वतःच्या नोट्स काढायच्या आहेत बाळांनो, त्या नोट्स तुम्हाला उपयोगी पडणार आहेत। प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघू शकणार नाही, इव्हन कोणताही। बरं, आणखीन एक महत्त्वाचं, या आपल्या एक सबस्क्रायबरनं कॉमेंट काय केलं होतं की मी काय बोललो होतो की मला 1 मिलियन व्ह्यूज होणार आहेत त्या व्हिडिओचे, एवढा चांगला व्हिडिओ आहे तो। मग सबस्क्रायबर काय म्हणतो की 1 मिलियन व्हायला ते काय फिजिक्सवाला थोडेच आहेत। आता त्या सरांचा तर आदर आहेच, लक्षात घ्या। त्यांना असं लिहिलं की निशांत सरांच्या व्हिडिओला पण अजून 1 मिलियन व्ह्यू कुठल्याच व्हिडिओला झाले नाही आहेत। मी तुम्हाला सांगतो, ही विचार तर बदलायच्यात आपल्याला। का नाही होणार याचं उत्तर पाहिजे मला, ठीक आहे का? मराठी समजा स्टेट बोर्ड आहे म्हणून होणार आहे तुम्हाला म्हणायचं आहे का? ओके, जेईच घेतलं पाहिजे। आता ॲक्च्युली हे सर आहे ते हिंदीतच बोलतात, लक्षात घ्या। काही जण मला म्हणतात की मराठी बोलता तुम्ही म्हणून तुमचे व्ह्यूज वाढत नाहीत। पण तुम्हाला सांगू का, काल एका मुलाचं चॅनल असं होतं, त्याने केमिकल कायनेटिक्स चॅनल नाही, सॉरी त्याचं काय म्हणूया आपण, कॉमेंट असं होतं की त्यानं सांगितलं की तुमची लँग्वेज मला बिलकुल कळत नाही आहे, तुम्ही काय कुठल्या लँग्वेजमध्ये बोलला ते मला, म्हणजे त्यांनी इंग्लिशमध्ये टाईप केलं आहे, पण मला ते खूप आवडलं लेक्चर। आणि बाळांनो, हे असे कॉमेंट्स आहेत ना, निम्म्यापेक्षा जास्त कोणाने माझी स्वतःची काळजी घ्या पहिला बरे व्हा असं कॉमेंट केले, त्यांना पण आभार, त्यांना धन्यवाद म्हणायचं आहे मला। आणि सगळ्यात महत्त्वाचं, काल परवापर्यंत एवढे व्ह्यूज होते त्या ह्याला 41,000 आणि आज कालपर्यंत 53,000 होते। मला वाटतं की लगेच 1 लाख तर होणारच आहेत आणि लवकरात लवकर 1 मिलियन सुद्धा होतील। तुम्ही प्रमोट करायचं आहे ते, ओके। बरं, आता महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया आपण। हे जे आहेत ना ॲडव्होकेट अनुभा मॅडम, यांनी आपल्याला बोर्डच्या वेळेस पण मदत केली होती। यांच्या मार्गदर्शनाखाली आपले दिनेश सर आहेत, फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर आहेत, ओके। आणि खूप सगळे यूट्यूबवरचे शिक्षक आहेत ना, एक मीटिंग पण झाली होती आणि सगळ्यांनी योग्य प्रकारे आपली मागणी जी काय होती ती एज्युकेशन मिनिस्टर वर्षा ताई होते त्यावेळेस त्यांच्याकडे ती पोहोचवली होती, ओके। आता कसं आहे की सीईटी सेलचे निर्णय घेणार आहेत ते दुसरे एज्युकेशन मिनिस्टर आहेत, उदय सामंत सर आहेत, बरोबर आहे। मग त्यांना पण लेटर लिहिलेलं आहे। मग ही एक चांगली गोष्ट आहे, बरं का, लक्षात घ्या। म्हणजे योग्य निर्णय होणार आहे, कारण या मॅडम खूप अनुभवी आहेत आणि त्यांचे मुद्दे अगदी परफेक्ट असतात, ओके। त्यांनी त्यांच्या लेटरमध्ये काय सांगितलंय बघा, ते लेटर पण मी जमलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तुम्ही पण वाचा। की ऑगस्ट 25 तारखेपासून सप्टेंबर 15 तारखेपर्यंत क्लास इम्प्रूव्हमेंट आहे टेस्ट CBSEची। इथं मग मला एक मुद्दा आहे, आपली टेस्ट केव्हा आहे? कारण माझ्या मते क्लास इम्प्रूव्हमेंट ज्यांना द्यायचे आहे ना, ओके, त्या मुलांना काही अजून नोटिफिकेशन नाही आलं की त्यांची एक्झाम होणार आहे का। आता जी मुलं रेग्युलर 12th स्टँडर्डला होते ना आपल्या स्टेट बोर्डला, त्यांना चांगले मार्क मिळालेत, त्यांना तर कुठली काळजी राहिलीच नाही आहे। म्हणजे जो मिनिमम क्रायटेरिया असायचा ना 50-55% तो कोणाचा फुलफिल झाला नसेल असं वाटतच नाही आहे, कारण सगळ्यांना चांगले मार्क आहेत। पण ज्यांना इम्प्रूव्हमेंट द्यायची होती, माझा एक स्टुडंट आहे तसा, बरं का, लक्षात घ्या। ॲक्च्युली तो नीटची प्रिपरेशन करतोय, पण तो सध्या तणावात असा आहे की त्याचं क्लास इम्प्रूव्हमेंट ची पण त्याला एक्झाम द्यायची होते। मग त्याची तयारी करायची का नीट? तर मी त्याला सजेस्ट केलं नीटचीच तयारी करायची। पण काय होतं, लास्ट अटेम्प्टमध्ये त्याला क्लास इम्प्रूव्हमेंटच्या तयारीला वेळच मिळाला नव्हता। अचानकच नोटिफिकेशन आलं की 15 दिवसात तुमची टेस्ट सुरू होते म्हणून, तेव्हा तो तणाव आहेच ना। तेव्हा सीईटी सेलचं जाऊ दे, निदान क्लास इम्प्रूव्हमेंट्स तरी कळवा ना। आपलं बोर्ड काय कळवतच नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे। बरं, ही एक्झाम आहे ती सप्टेंबर 7, 8, 13ला आहे। आता गंमत बघा, 13 तारखेला मॅथ्सचा पेपर पण आहे, 13 तारखेला ही पण एक्झाम आहे आणि 12 सप्टेंबरला नीट एक्झाम आहे, बरोबर आहे। आता होतं काय की 12 तारखेला नीटची एक्झाम आहे, 13 तारखेला ही आहे। सेंटर समजा आता झालंय काय बघा, बऱ्याच मुलांचं बघा, माझ्याकडे काही स्टुडंट जे राहायला आले होते त्यांनी त्यांचं सीईटीचं सेंटर साताराकडून दिलंय, मध्ये नाही का आपल्याला एक चान्स मिळाला होता त्यात। पण जेईचं सेंटर सांगलीचं आहे,
किंवा धुळेचं आहे म्हणूया आपण. मग जेईसाठी सांगलीला जावं लागतं, पुन्हा परत यावं लागतं, मग सगळं गोंधळ आहे. ही इतके आता ठीक आहे, हे जवळ आहे म्हणूया आपण, पण काही जणांची सेंटर जवळ असू शकतीलच असं काही नाही आहे. कारण इंडियन नेव्हीचा जो इंटरव्ह्यू आहे तो विशाखापट्टणमला आहे. ओके, तो जर 12 तारखेला असेल, 13 तारखेला ते एक्झाम असेल तर पॉसिबल आहे का नाही. एनडीएची रिटर्न एक्झाम ज्यांनी क्रॅक केले त्यांचा इंटरव्ह्यू तो पण ह्या दरम्यानच आहे. मुद्दा काय, मग महत्त्वाचा मुद्दा काय की एक्झाम पोस्टपोन व्हायला पाहिजे असं तरी एकदम स्पष्टीकरणासहित लेटर तयार केलं, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं बघा, ही कर्नाटका स्टेटची एक्झाम आहे आपल्या CET सारखीच, ती पण सप्टेंबर 14लाच आहे. 12, 13, 14, 15 सगळं सुरूच आहे, लक्षात घ्या. ओके, आणि इथं काय होणार, हजारो मुलं असतात रे. काय होतं मग अशा वेळेस आपली एक्झाम केव्हा घ्यायची, मग आम्ही का पोस्टपोन करायचं असं CET सेलचं म्हणणं असू शकतं. ह्यांनी केलं पाहिजे ना कोणीतरी. पण इथं सगळ्यात त्रास नुकसान कोणाला होतं, विद्यार्थ्यांना होतंय. विद्यार्थ्यांना म्हणजे खरोखर नुकसान होत आहे. हां, पण आता बघा महत्त्वाचा मुद्दा की हे तर होणारच आहे, ह्यांचं लेटर आता पोहोचलं म्हणल्यावर पोस्टपोन होण्याची शक्यता खूप आहे. पण 10 ते 15 दिवस, जास्त नाही, त्याची अपेक्षा पण करू नका. सप्टेंबरच्या 2-3 आठवड्यात एक्झाम स्टार्ट व्हायला पाहिजे. कारण CET सेलला PCB पण घ्यायचं आहे, PCM पण घ्यायचं आहे, निदान 5-5 दिवस तरी द्यावे लागतील. त्यामुळं नेक्स्ट 2 आठवड्यानंतर एक्झाम झाली तरी काही हरकत नाही. बरं, सगळ्या मुलांची डिमांड आहे फुल लेंथ मॉक टेस्ट. आता फुल लेंथ मॉक टेस्ट मी काय करणार आहे बघा, ॲक्च्युली क्रॅश कोर्ससाठी मी पण थांबवलेत, इम्पल्स बॅचमध्ये पण क्रॅश कोर्सच्या मॉक टेस्ट थांबवले थोड्याशा, कारण ज्या टेस्ट झाल्यात त्याच रिवाईज करायच्या. तर मी काय करतोय, आजपासून क्रॅश कोर्सची रिव्हिजन स्टार्ट करणार आहे. मी डाऊट सॉल्विंग सेशन ठेवणार आहे, जसं क्रॅश कोर्सच्या सुरुवातीला होतं तसं. क्रॅश कोर्समध्ये पण CET सेलच्या गोंधळामुळं ना असं म्हणजे नाहीतर इतकी एक्झाम पुढे जाणार आहे आपल्याला अगोदरपासून माहीत असतं तर प्लॅनिंग करता आलं असतं ना. मग तिथं डाऊट सॉल्विंग सेशनसुद्धा मी ठेवणार आहे. आता महत्त्वाचं, मग फुल लेंथ मॉक टेस्टसाठी यश दादा आहे. मग यश आराध्य, ओके, आणि मी मिळून तुम्हाला आम्ही मॉक टेस्ट प्रोव्हाइड करू, फुल लेंथ मॉक टेस्ट. म्हणजे त्यात माझा पण थोडासा सपोर्ट 100% असणार आहे, फ्री असणार आहे सगळ्यासाठी. आम्ही त्याच्यासाठी कुठलेही चार्जेस घेणार नाही. ओके, मग आता आज दुपारी तुम्हाला एक लेक्चर नक्की मिळेल. तब्येत मला आता बरं वाटतंय. ओके, तुमच्या सगळ्यांचे ब्लेसिंग्स होतेच. आणि सगळ्यात महत्त्वाचं की घरातले सगळेच आजारी पडले होते. ओके, आता जेव्हा सगळेच आजारी पडतात तेव्हा तणावात असतात सगळेच, पण नाही, आम्ही डॉक्टरांना भेटलो, प्रॉपर ट्रीटमेंट घेतली. कोविडची अशी कुठलीच लक्षणं नव्हती, काही प्रॉब्लेम नाही, फक्त व्हायरल थोडंसं, आणि लगेच त्यातल्या 1-2 दिवसात आम्ही बरं होऊ. ओके, पण तुम्ही जो आम्हाला सपोर्ट दिला आहे त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार. आणि सबस्क्रायबर एवढे वाढलेत गेले 2 दिवसात ना, तो आनंद वेगळाच आहे. त्यामुळे कितीही त्रास झाला तर मी तुमच्यासाठी लेक्चर प्रोव्हाइड करणारच आहे. ओके, मग ऑल द बेस्ट.